गढ़चिरौली में कविता नीलेश कोड़ापे की मृत्यु का मामला काफी गर्मा गया है और इस महिला की मृत्यु के लिए पति तथा परिजनों ने तथा समाज बांधवों ने सीधे तौर पर एक निजी हॉस्पिटल को जिम्मेदार ठहराया है। गौरतलब है मृतका का शव लेकर मृतका के परिजन उस निजी हॉस्पिटल पर पहुंचे जिसमें बड़ी संख्या में आदिवासी समाज बांधव भी मौजूद थे और सभी ने उस हॉस्पिटल पर अपना रोष दिखाया था। साथ ही इस घटना को लेकर एक पत्र परिषद भी ली गई तथा आदिवासी सामाजिक संगठन के साथ अन्य लोगों ने जिलाधिकारी के मार्फत आरोग्य मंत्री को इस हॉस्पिटल पर कार्रवाई करने की मांग की है। तो सुनिए पत्र परिषद के दौरान क्या आरोप किया गया। कविता नीलेश कोड़ापे, उम्र 38 साल, रहना है उनका गोकुल नगर गढ़चिरौली। ये एक जो अभी डेथ हुई है वो डेली चेकअप के लिए दिन 6 तारीख को मार्कंडे हॉस्पिटल गढ़चिरौली इनके यहाँ वैशाली प्रशांत चलाक और प्रशांत चलाक इनके हॉस्पिटल में एडमिट दिखाने के लिए गए। वहीं उनको जो डिलीवरी की जो तारीख थी वो 10 से 15 तारीख के बीच में बताया गया था। वो सिर्फ डेली चेकअप के लिए है तो उसी दरमियान उनको वहाँ पर एडमिट किया गया और ठीक 8 बजे उनको वहाँ एडमिट किया गया और 8:55 को ही उनकी सीजर हुआ, डिलीवरी हुई। एक छोटी बच्ची हुई, लड़की हुई, उसी इसमें थोड़ी देर में डॉक्टर के द्वारा हमें ऐसा फैमिली मेम्बर्स वहाँ पर सब मौजूद थे लेकिन किसी भी फैमिली मेम्बर को उनने बताया नहीं, जो ना जो जो साइन लगता है पेपर में वो नहीं लिया गया। तो इसी दरमियान 2 से 3 घंटा उनकी ब्लडिंग हुई है, काफ़ी ज़्यादा ब्लड निकला है, इसी वजह से उनका बहुत ज़्यादा तबीयत खराब हुई। नेक्स्ट डे ही उनको पेट में कुछ तकलीफ होने लगी, वो अपने हस्बैंड के साथ में शेयर किया, अपने सासू के साथ में शेयर किया लेकिन डॉक्टर की तरफ से उस तरीके का रिस्पांस नहीं मिला। ऑपरेशन के दरमियान ही जो उनको स्टैंड बाय डॉक्टर जो लगता है वो यशवंत दुर्गे करके थे, वो उनको बुलाया गया। अब हमें ये नहीं पता है कि वो ऑपरेशन के टाइम पर मौजूद थे वहाँ या नहीं थे लेकिन यशवंत दुर्गे यहाँ पर आए थे। नेक्स्ट डे 9 बजे के दरमियान ही पेशेंट की तबीयत जो है वो काफ़ी ज़्यादा सीरियस हुई और डॉक्टर के तरफ से जो हमें ये मिलना चाहिए था ना, उनके पास में वेंटिलेटर की फैसिलिटी थी ना, उनके तरफ ना ऑक्सीजन का फैसिलिटी था ना उनके तरफ एम्बुलेंस का फैसिलिटी था। उसी इस पर जो लिफ्ट बनाते हैं वो लिफ्ट में ये तक नहीं था कि वो स्ट्रेचर अंदर जा सके। पेशेंट का पति खुद उनको, उनका देवर खुद दोनों पेशेंट को उठा के, वो ऑपरेशन हुए महिला को उन्होंने उठा के नीचे उतारा है और उस स्ट्रेचर पर बिठाया और उसी कंडीशन में उन्होंने एम्बुलेंस में डालकर, हालांकि उनका जो जान था वो उसी हॉस्पिटल में ही गया था, बस फॉर्मेलिटी करके आईसीयू नहीं है करके, वेंटिलेटर का फैसिलिटी नहीं है करके डिवाइन हॉस्पिटल में उनको ले जाया गया लेकिन उनका डेथ जो है वो वहीं पे हो गया था। तो हमारे पूरे परिवार के तरफ से ये कहना है कि इस जो मार्कंडे हॉस्पिटल के जो संचालक है प्रशांत चलाक और वैशाली चलाक, वो जो हालांकि आना किसको चाहिए था, प्रसूति तज्ञ कौन है, वैशाली चलाक, लेकिन वो हॉस्पिटल में डिवाइन में नहीं आए जो कि पेशेंट सीरियस था, उनको आना चाहिए था लेकिन प्रशांत चलाक सर जो थे वो आए, एक पॉइंट। दूसरा, डॉक्टर दुर्गे ये आए तो हमें ये जानना है कि यशवंत दुर्गे का वहाँ पर क्या लुकआउट था, उन्होंने प्रसूति के पहले वहाँ पर थे या प्रसूति के बाद में, ये हमको जानना है। और हमारे एक पूरी फैमिली की तरफ से ये कहना है कि आज बच्ची 2 दिन की बच्ची है, आज उनकी मम्मी जो है वो शासकीय कर्मचारी थी तो एक परिवार को जो है उसका जो भरपाई बोलते हैं वो देना चाहिए जो कि हमारी डिमांड है। और 16 साल तक बच्ची को फ्री उनके मार्कंडे हॉस्पिटल के संचालक जो है उनके तरफ से एजुकेशन और उनके हॉस्पिटल का जो भी खर्चा आएगा जो ट्रीटमेंट के दरमियान वो मिलना चाहिए, प्लस उनके परिवार को जो है वो पूरी नुकसान भरपाई मिलनी चाहिए। और हमारे साथ में हम तो ये चाहते हैं कि उनके ऊपर कड़ी से कड़ी सज़ा हो और हमें ऐसा नहीं है, अगर वो दोषी है तो उनके ऊपर में कार्रवाई होगी और हम चाहते हैं कि उनका जो सीएस सर्जन जिला शल्य चिकित्सक है उनके द्वारा जो समिति गठित होने वाली है वो गठित होकर उनके ऊपर योग्य से योग्य, उनके हॉस्पिटल में क्या है, प्रसूति के दरमियान क्या होता है क्या नहीं होता है, वो फैसिलिटीज़ वहाँ पर अवेलेबल थी नहीं, उस सभी का इंस्पेक्शन हो और उनके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई होकर उनका रजिस्ट्रेशन कैंसिल होना चाहिए, हमारे परिवार की तरफ से उनको। वही इस मौके पर मृतका के पति ने भी हॉस्पिटल पर आरोप लगाया। की 6:30 दरम्यान चला हॉस्पिटलमध्ये रुटीन चेकअपसाठी गेली होती, तिथे मॅडमनी तिला चेकअप केला आणि एमर्जन्सी सर्जरी करावा लागेल म्हणून तिला ॲडमिट केलं। ॲडमिट केल्यानंतर तिचं 8:30 तिला सर्जरी रूममध्ये आतमध्ये नेल्यानंतर तिचं सर्जन केलं 8:55 झाल्यानंतर तिला
रक्तस्राव झाला असं मला माहिती मिळाली. ब्लडची आवश्यकता पडेल हा तिने मला सांगितलं. मी ब्लडसाठी गेलो. तिथून आल्यानंतर कमसे कम 2-2.5 तास ते आतमध्ये होते. 2-2.5 तास झाल्यानंतर तिला बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर तिचं ब्लडिंग खूप होत आहे हा तिने मला सांगला. त्याच्यानंतर तिने ते काय मशीन ब्लड रोखण्यासाठी मशीन बोलवली आहे बाहेरून, ती तिच्याकडे अवेलेबल नसताना ती दुसऱ्या हॉस्पिटलमधनं बोलवली आहे. म्हणून ती सेकंड सर्जन लागेल हा एक शब्द वापरले. हे तिने अरेंज केलं. ते डॉक्टर दुर्गे सर आले, यशवंत दुर्गे सर, त्यांना त्यांनी बोलवलं. ते झाल्यानंतर बाहेर आले. 11:30-12 टायमावर तिला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आहे. नंतर रातभर तिची तब्येत नॉर्मलच होती. सकाळपर्यंत तिची तब्येत नॉर्मल होती. 9:30-9 नंतर तिला थोडंसं पोटामध्ये पेन होणं चालू झालं. त्यानंतर ते डॉक्टरांना मी कळवलं की बाबा हिला पेन होऊन राहिलं, तुम्ही घ्या बाहेर. ते आधी नर्स म्हणायच्या, नाही आहे आम्ही हँडल करतो. तिचं ते सुन्नीचं इंजेक्शन आहे, ते नॉर्मल झालं असेल म्हणून ते पेन होत आहे. तिला जेव्हा जास्त त्रास झाल्यामुळे मग डॉक्टरांना बोलवलं, ते थांबत आले. त्यांनी 10-15 मिनटं मला बाहेर थांबवायला लावलं. नंतर त्यांनी दोघेही डॉक्टर आतमध्ये 15 मिनटं टाईमपास केलं. त्यांनी नंतर आल्यानंतर बाहेर ते म्हणतात की ICU पाठवायचं आहे. मी म्हणतो अशी कोणती एमर्जन्सी आली सर की ICU पाठवण्याची गरज पडली तुम्हाला? नाही म्हणे, अर्जन्सी आहे म्हणे, पाठवावं लागेल म्हणे. मी म्हटलं तुमच्याकडे काही सुविधा नाही का ऑक्सिजनची, व्हेंटिलेटरची? नाही म्हणे, ICU पाठवावं लागेल म्हणते बाहेर. त्यांनी ICU जायसाठी म्हणून ॲम्ब्युलन्स बोलवली. तिथे ना ऑक्सिजन होतं ना व्हेंटिलेटर होतं, तिच्याकडे वॉर्डबॉय नाही. आम्ही स्वतः स्ट्रेचरमध्ये धरून पेशंटला खाली पायऱ्या नाही गेलो. तिच्याकडे लिफ्टची सुविधा नाही बरोबर, लिफ्टमध्ये नाही जात. आम्ही स्वतः उचलून तिला खाली नेऊन ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तेवढ्यातच तिचा जीव गेला होता. तरी त्यांच्या प्रोसिजरनुसार त्यांनी तिला ICU नेलं. तिथे काय ट्रीटमेंट केलं काय नाही ते त्यांना त्यांनाच माहीत. तितक्यामध्ये त्यांनी म्हटलं की बा ही गेली. पण त्यांच्या ह्या गैरसोयीमुळे हे सर्व प्रकरण घडलं, त्याचा आम्हाला हमखास खात्री आहे. यावेळी बक्ष झालं. वही इन आरोपों का खंडन करते हुए मीडिया प्रतिनिधियों को उस निजी हॉस्पिटल के डॉक्टर दंपत्ति ने अपनी ओर से क्या कहा, आप सुने सुने उन्हें जुबानी. ऑपरेशन टेबल पे लिया उनको विद फुल प्रिपरेशन एंड ऑपरेशन हुआ, स्मूथली हुआ ऑपरेशन. ऐसा यानी यूजुअल टाइम अपने को जो लगता है उससे थोड़ा ज्यादा टाइम लगा क्योंकि उनको ब्लीडिंग भी ज्यादा होगी. बच्चे को निकाला बाहर, उसके बाद जो यूट्रस क्लोज कर दिया, गर्भाशय को क्लोज किया, उसके बाद सडनली जो एब्डोमिनल वॉल पे जो अपन जो ये लगाते एक्चुअली मसल्स जे असतात आणि जो पेरिटोनियल पार्ट असतो गर्भाशयाच्या बाहेर, अशा पेशंटमध्ये जनरली युटराइन ब्लीडिंग म्हणजे गर्भाशयाचं ब्लीडिंग एक्सपेक्टेड राहतं. तर तिथं आमची तयारी होती, ते आम्ही मेडिसिन सगळे लावले पण होते, ब्लड पण अरेंज झालं होतं. पण अचानकपणे सगळं बेबी आउट झालं, युट्रस क्लोज केलं आणि सगळं क्लीन केलं आणि जे मसल्स किंवा जे पेटर्नल टिश्यू असतात अराउंड द युट्रस तिथून प्रोफ्यूज ब्लीडिंग व्हायला लागलं, जे की थोडं सॉर्ट ऑफ अबनॉर्मल होतं. म्हणजे ते कंट्रोलेबल नव्हतं, ते फारच होत होतं. अशा वेळेला म्हणजे डॉक्टर दुर्गे सर आहे आपल्या गावामध्ये, पेरिफेरीमध्ये आपण इकडे सर्जनची हेल्प तुम्हाला अशा वेळेला घ्यावी लागते. डॉक्टर यशवंत दुर्गेंना बोलवलं आणि ते वेळेवर आले आणि व्यवस्थेप्रमाणे त्यांनी कॉटेशन वगैरे करून क्लोज केलं, पूर्ण ब्लीडिंग कंट्रोल केलं, आतमधलं पूर्ण क्लीन झालं. हे पूर्ण शाश्वती झाल्यानंतरच मग ऍब्डोमेनला क्लोज करण्यात आलं. इंट्रा ऑपरेटिव्ह म्हणजे ऑपरेटिव्ह ऑपरेशन टेबलवर जो ब्लड लॉस होता तो थोडा जास्त असल्यामुळे पेशंटला थोडे व्हायटल्स त्यांचं पूर्ण बरोबर व्हावं, बीपी थोडं कमी झालं होतं ते बरोबर व्हावं, SpO2 वगैरे का प्रॉब्लेम जाऊ नये, ऑक्सिजनची डिफिशियन्सी जाऊ नये पेशंटला, श्वास घ्यायला त्रास होऊ नये, त्याकरता त्यांना एक इंट्रा ऑपरेटिव्ह म्हणजे ऑपरेशन सुरू असतानाच लाईफ सेव्हिंग मेजर म्हणून एक ब्लड लावण्यात आला. ब्लड करता इमर्जन्सी रिक्विजन पण लागलं, त्याचा चांगला प्रचार मिळाला, ब्लड वेळेवर उपलब्ध झालं, ब्लड लावण्यात आलं. नंतर मग पेशंटला स्टॅबिलाईज झाल्यानंतर, ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला स्टेबल आहे कंडिशनमध्ये, या कंडिशनमध्ये त्यांना रूममध्ये घेण्यात आलं. रूममध्ये घेण्यात आलं नंतर तिसरी गोष्ट जी आहे ती त्यांचं त्याच्यानंतर ब्लड पुन्हा एकदा चेक करण्यात आला किंवा त्यांचा हिमोग्लोबिन जवळपास 6.7 ग्रॅम फिरसे एक बार एक पॉईंट ब्लड फिरसे अरेंज किया गया अर्जेंटली, जो की उन्होंने ब्लड बैंक उन्होंने बहुत ही अच्छे से फट से कर दिया. और वो ओवर द पीरियड ऑफ टाइम देने के बाद लगभग 3 बजे ब्लड गया. ये पीरियड में 10 से 11 बजे से लेकर 10 बजे तक ये जो पीरियड है
ये बहुत ही क्रुशियल पीरियड है, इसमें पेशेंट पूरी तरह से फिजिकली फिट स्टेबल थी शिव, मैंने त्या ताई इतक्या चांगल्या होत्या की चांगल्या प्रकारे बोलत होत्या, व्यवस्थित बोलणं सांगणं सगळं सुरू होतं, दुखद आहे मग मॅडम पटकन आल्या आणि घबराट हा शब्द त्यांनी वापरला, घबराट वापरला, केस डिस्कम्फर्ट, श्वासाला त्रास होणे, चेहऱ्यावरून असं प्रोफ्यूज स्वेटिंग होणे, घाम येणे वगैरे, ह्या गोष्टी म्हणजे आपल्याला हृदयरोग आणि आपला लंग्स जसं कार्डिओ पल्मोनरी या कॉम्प्लिकेशन्सकडे घेऊन जातात आणि याच्याकरता लागतं आयसीयू सेटअप। कारण मी माझ्याकडलं जे ओटू कॉन्सन्ट्रेटर आहे त्याने त्यांना ऑक्सिजन लावलं होतं, मी लगेच सगळं लावलं, मेडिसिन लावलं, बट शी वॉज नॉट रिस्पॉन्डिंग, पाच मिनिट मी समजले आता आपल्याकडे आयसीयू सेटअप वगैरे, आयसीयू सेटअप जिथे आहे तिथे आम्ही त्यांना बोलून ठेवलं होतं, त्यांना सांगून ठेवलं होतं की म्हणजे बा इनकेस कंडिशन डिटेरिओरेट झाली तर त्यांना बोललो होतो, तर ते म्हणाले की डिटेरिओरेट झाली कंडिशन तर पाठवा, रात्रीला शी वॉज स्टेबल ऍब्सोल्युटली फाईन, दिस इज द रीजन। ऍक्च्युअली कसं झालं की ओटी झाल्यानंतर जसं आम्ही तीन चार लोकांची टीम होती, जसं ॲनेस्थेटिक्स आहे, सर्जन आहे, मी आहे, सगळे लोक, तर बेसिकली पेशंट स्टेबल झाला, ब्लीडिंग कंट्रोल झालं, पेशंट वॉज रिस्पॉन्डिंग, बीपी पल्स सगळं चांगलं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की पेशंट स्टेबल आहे तर पाठवायचे की नाही, त्या हिशोबाने आम्ही ऑलरेडी आयसीयू सेंटरला आहे, जसं आता आमचं आयसीयू सेंटर आहे, त्यांना आम्ही इन्फॉर्म केलं, विचारलं सर असं असं झालं होतं, पेशंट स्टेबल आहे, एवढं बीपी आहे, व्हॉट शुड आय डू, म्हणजे मी तुमच्याकडे आता पाठवू की काय करायचं, तर सगळं ऐकल्यानंतर सर म्हणाले की बीपी कंट्रोल आहे, ब्लीडिंग नाही आहे आणि पेशंट व्यवस्थित आहे, तर तुम्ही तिथेच राहू द्या, रात्री काही वाटलं तर तुम्ही पाठवून द्या सोबतचे जे दोन, म्हणजे आम्ही याच्यामध्ये होतो डेली डिलेमा मध्ये आम्ही लोक, लेकिन मेजर एसिस में सभी लोग जे आपल्या बरोबर जे कुमरे होते डॉक्टर जे असिस्टंट होते एनेस्थेटिक जे उपलब्ध होते त्यांनी म्हटलं की पेशंट इज स्टेबल, तर उसके लिए उनको रखा है और 11 बजे के पास तुमने अटेंड किया, आफ्टर दैट हर कंडीशन वाज गुड एंड एंबुलेंस एक्चुअली शॉकिंग एंबुलेंस में लिया पेशेंट को एज एन एज पॉसिबल, जैसा कि थोड़ा सा यहां पे उनको प्रोसेस चालू हो गई थी, मैं ये बात को डिनाई नहीं करूंगा, ये प्रोसेस चालू हो गई थी इसलिए उनको आईसीयू में लेना पड़ा, आईसीयू का नहीं तो अदरवाइज कोई ये नहीं था, आईसीयू में भेजने का कोई पॉइंट ही नहीं था, उनकी कंडीशन थोड़ी डिटेरियोरेट होती है, लेकिन अनफॉर्चुनेटली क्या हुआ कि रास्ते में थोड़ा कंडीशन उनकी थोड़ी ज्यादा ये हो गई और वहाँ पे ये सब खेल 5 मिनट में होगा, ये सब खेल 5 मिनट में, और 5 मिनट में ये सब खेल हो रहा मतलब देयर वाज समथिंग व्हिच इज ओरिजिनेटिंग फ्रॉम लंग और कार्डियक एंड हार्ट, क्योंकि थ्रोम्बोएम्बोलिज्म वगैरह या गोष्टी होता त्या म्हणजे कसं असतं की अब देखना ये मामला किस ओर जाता है, इसकी ओर सभी की निगाहें लगी हुई है।